आधी मुसलमान अहो हे बुरक्या कोण बांधून घालले बाबा अहो मग तोंड आणि ते बियाण बांधीन बरे अहो साहेबा बघोश कोण बांधून घालले बाबा का अहो कोण काय रे अहो कोण आले रे माशे अहो कोण बांधून घालले चले अहो कोण पाय रे साहेबा कोण आले आयो रे अहो बांग रे चले बड्याचे अहो ते कोण बांधून घालले कोण पाय रे साहेबा अहो किती चोय रे एक मरे कोण बांधून घालले मरे चोय रे हा आणि तोंड आणि टेप मान घाल मरे त्याची कोण रे कोणांगे काय वा बुरगो हा कितको कठोली सोड रे त्याका सोड रे अगं सोडपा कोणता येता अगो त्या बोंब बी गायलो आहे म्हणतो तापाच कोण असलो तो मग बांग रे पुता कोणांगे काय वा छेडो कितको पाम कठोले कित कोर पारे हात लाव ना पुलिस येईल आम त्रासा पुढे पहिले सांगा तुका तू आणि किती हात लाव आमच्या हात असो सोडपाचो रे म्हणून पुईन गेलो जा माशे बरे जाता आल्लो मरे सरपंच आपया सरपंच आपया म्हणतो किती ना किती कोच पडवून नाले आम हात लायला आम त्रासा पडो मग होईला तेही सारखे रे तू गेले हात लाव पण म्हणून बोंब बी आले आम त्रासा पडवली अरे बाबा इसको कित मोर तोर पारे हा कोणांगे काय तो बुरगो हा केचा बांधलो काय बांग रे भाड्याचे अबे कित झाला हा एकच रे ओ बुरको कोणागे रे आम्ही तेच मुठाय मरे कोणांगे काय हो आता की कोण बांधून गेल रे हा आता किती मोठो रहा कित रे हा अरे ती गड हळई हा गड पडे एगे माचे तुम्हारे अरे तू दिष्टीपणा त्या बुरक्या कोण बांधील होतोय हा राव रे तो इसको आलो तेस कित्याकू हा आणि तू सगळी कित को तयारी उभ राहू हा पोलीस आपय मरे हा अरे आम्ही तेच मुठना रे हा केले माकेल मरे हा कोण अरे तू पोलीस फोन कर आऊ होय आऊ कोणा हा आई केल दले मै किती बानगड जाता मुझे कोणा तू केल्या तुझे बानगडला तुझे येतोले आणि आम्ही केल्या बानगडला आमचे येऊ नाही तुमका आणि माग सोर जायना हा आऊ क्लीन मुनीस आऊ कोणाले शी मुळो घेळपिनू हा आऊ बानगड्या पडपिनू हा ओय ए राव तिंगात राव सोड्या तू विटनेस हा मरे तू विटनेस आहे मरे आऊ सोडा आऊ witness माग या ऐकले नाही केल म्हणे माग बितो का चाय ना आऊ किती ना बाबा आऊ केतना कोणाले बानगड्या पोणा किती आऊ सारतो क्लीन बाबा क्लीन मुंडा आऊ दुसऱ्या बानगड्या पोणा हा सोडो गेला तुझे तो मागीर हा मुझे पाना ते हा सोडो जाऊ बोंगो कोण रे रस्ता तू एसको मरे सो बात नोय काय बुरग्या को एसको नो कोण रे झाले सोडो टिप सोडा टिप बाबा बरा रे बाबा तू कोणांगे रे मुई बी हाय रे मग बाबा तू आव बाबा तू कोणांगे रे कोणाला तो मा खबर ना माग कोण राती कोण झाडा बांधिला तू माग बांधलो आलो मु सोड मु देव बर करू ये सिम कार्ड है गेले मुई होईता बेगिन सांग ये भानगड किती सांग बोटाला पोय सांगत आहे भानगड किती सांग बेगिन सांग सांगत रे एक्चुअली आय नु जाय ते बँकांनी अकाउंट गोडो आहे हुच अकाउंटाचे फिक्स गायले हुच अकाउंट बिस्ती आहे ते माक हिशोब मेळना बरोच टाकला का होईता होईल ओ पासबुक घेनो असतो होईता सॉत किती हा ते सांग फोट माना का पैसा सांगता सॉत किती हा ते सांग आय सो नाव सांगपा मुळ्यानु ए सोडली ता किती सोडली ता म्हणपाचे कित्याकू त्याचेर सापडलो प्रूफ मेळनो मेळा वर देख वर आणि त्याची वर कोण सांभाळ कर इंग नाका मातलो वर इंग नाका मग पुढे राहा मग काजार जपाचे काजाचा पदे काज जाते ना थया आजनेर कोता वर ते कान सांभाळ कर आज गिरा रस्ता एसो पातो कोता एसो रे ओई देर दिऱ्या एसो ब्रिगेड रे ओ संसार रे अक्को पात का बुडलो आहारे पहिले रे आदा आणि रे आपण हायलो आणि त्यातो संसार पातो केली ई आदावानी येव हुचती मा कोळोली नु आता चाव भाड्या मोटरसायकल मान वसतो ते कोई 4-5 किती ओय आ तो असो नि 4-5 ओय एक सांगू आदा आणि या हुचती तू खबर ना मा हुचती अति काश्मीर रे आदावानी येव काश्मीराची ते सांगत मग एक सांगू आदा आणि पहिले छोड की खायले आपण आहे ना मैं आपण रिपीट ताई काश्मीरा मैं सांग ना ती काश्मीराची